तुम्ही म्हळ्यार हिंदुत्व न्हय अशें म्हणीत महाराष्ट्राचो विरोधी पक्ष फुडारी देवेंद्र फडणवीसान कोणाचेच नांव घेनासतना ठाकरे सरकाराचेर उत्तराचेर फाट पेटयले। फुडले उलयतना तांणी हें लक्षांत दवरात, जेन्ना तुमी भ्रष्टाचार करतात आमी तुमचे वांगडा जेलींत वयतात तेन्ना महाराष्ट्राची बदनामी जाता। तुमकां लज दिसपाक जाय की तुमकां लागून महाराष्ट्राचे दाग पडटा अशें म्हणून तांणी ठाकरे सरकारा विशीं तिडक उक्तायली। करून देण्याची वेळ ही आज आली आहे आणि म्हणून त्यांना वारंवार मी सांगतो, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मराठी नाही। आणि आज हेही सांगण्याची खरं तर वेळ आली आहे की तुम्ही म्हणजे हिंदू नाही, पण मी हे म्हणणार नाही, मी हे म्हणणार नाही। मला हिंदूंची संख्या कमी करायची नाही आणि म्हणून त्यांना एवढंच सांगू इच्छितो, लक्षात ठेवा, तुम्ही म्हणजे हिंदुत्व नाही। हिंदुत्व ही एक अशी व्याख्या आहे, जी एक अशी जीवन पद्धती आहे, ज्या जीवन पद्धतीनं जगातल्या सगळ्यात जुन्या सभ्यतेच्या माध्यमातनं, संस्कृतीच्या माध्यमातनं या संपूर्ण जगाला व्यापत असताना प्रत्येक व्यक्तीला जीवनाचा एक मार्ग दाखवला, ते खरं हिंदुत्व आहे। त्यामुळे तुम्ही म्हणजे हिंदुत्व नाही। आणि हे लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार करता आणि ज्यावेळी तुमचे सगळे साथी सवंगडी जेलमध्ये जातात, त्यावेळी महाराष्ट्र बदनाम होतो, त्यावेळी या महाराष्ट्राचं नाव संपूर्ण भारतामध्ये खराब होतं। त्यामुळे शरम वाटली पाहिजे की महाराष्ट्राच्या नावाला बट्टा लावण्याचं काम आज तुमच्या सरकारमध्ये या ठिकाणी होत आहे।